ताणतणाव आणि धकाधकीच्या अत्याधुनिक जीवनात सुख, शांती व समाधान मिळवण्याचा एकमेव राजमार्ग म्हणजे मेडिटेशन. आता घ्या मेडिटेशनचं शास्त्रीय प्रशिक्षण दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री सत्य महामुनी यांच्याकडून, तेही आपल्या गोव्यात. 25 जून रोजी मोफत मेडिटेशन प्रशिक्षण वर्ग. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458. दक्षिण भारतातील प्रसिद्ध आध्यात्मिक आणि मेडिटेशन गुरु श्री सत्य मामुनी स्वामीजी गोवा दौऱ्यानंतर कोकणात दाखल झाले. त्यांनी सर्वप्रथम सावंतवाडी इथलं नरेंद्र डोंगरावरील श्री हनुमान जागृत देवस्थानाचं दर्शन घेतलं. त्यानंतर कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातच्या प्रधान कार्यालयाला भेट दिली. त्यानंतर राजवाडा इथं श्री पाटेकराचं दर्शन घेतलं. दरम्यान शनिवारी कुडा इथं स्वामीजींच्या प्रमुख उपस्थितीत अंतर्नाद हा विशेष दर्शन सोहळा होतोय. गोव्यानंतर स्वामीजींचं कोकणात आगमन झालं. सावंतवाडीत आगमन झाल्यानंतर हनुमान भक्त श्री सत्य मामुनी प्रसिद्ध संस्थानकालीन जागृत नरेंद्र मंदिर हनुमंताचं दर्शन घेतलं. यावेळी बांदेकर कुटुंबियांनी त्यांचं स्वागत केलं. पुरोहित बाळू कशाळीकर यांच्या मंत्रोच्चारात स्वामींची पाद्यपूजा करण्यात आली. यानंतर श्री सत्य मामुनी स्वामीजींनी कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातच्या प्रधान कार्यालयाला भेट दिली. यावेळी कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातच्या टीम कडून त्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर स्वामींची पाद्यपूजा करण्यात आली. तर त्यांच्या सोबत असलेल्या एक्सेल ग्रुप ऑफ स्कूलच्या संस्थापक आणि MD ब्रिंदा, चेअरमन डॉक्टर श्रीकुमार, संयोजक परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक संचालक प्राध्यापक राजाराम परब यांचं सावंतवाडीतील प्रसिद्ध लाकडी खेळणी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी कोकणसात लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण, ब्युरो चीफ संदीप देसाई यांसह कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातची संपूर्ण टीम उपस्थित होती. यानंतर सावंतवाडीच्या संस्थानकालीन राजवाड्यात त्यांचं आगमन झालं. यावेळी स्वयंभू श्रीदेव पाटेकराचं दर्शन स्वामीजींनी घेतलं. पुरोहित श्री कोळंबकर यांनी पाटेकर चरणी सांगणं केलं. यानंतर सुमारे 400 वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी संस्थानला त्यांनी भेट दिली. यावेळी श्री सत्य मामुनी स्वामींचं राजेसाहेब खेमराजे भोसले, राणीसाहेब शुभदेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी त्यांचं आदरातिथ्य करत शाही पद्धतीनं स्वागत केलं. स्वामींनी राजघराण्याला आशीर्वाद दिला. भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी एक्सेल ग्रुप ऑफ स्कूलच्या संस्थापक आणि MD ब्रिंदा, चेअरमन डॉक्टर श्रीकुमार, संयोजक परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक संचालक प्राध्यापक राजाराम परब, कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातचे मुख्य संपादक सागर चव्हाण, भोसले नॉलेज सिटीचे अच्युत सावंत भोसले, कोकणसात लाईव्हचे ब्युरो चीफ संदीप देसाई, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक आबा कोटकर, नितीन सांडिये, गोविंद प्रभू आदी उपस्थित होते. दरम्यान शनिवारी 4 जूनला कुडा इथं अंतर्नाद हा विशेष कार्यक्रम कुडा येथील हॉटेल लेमनग्रास इथं दुपारी 12 वाजता होत असून या प्रसंगी स्वामींच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक राजाराम परब यांनी केलं. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.